शाही अनिल घराटे आता काही दिवाळी नाही पण तुमचे फोडतो आता कराटे आता लक्षाच्या प्रत्येक शब्दाकडे तुम्ही गो काय की जाईल गोवाने काय बोलत बोलतो गोवा कोऱ्यांचा विषय काय त्याचं उत्तर मी देणारच आहे जातीवर बोलायचं नाही गोवा सोशल मीडिया अशी आहे ना अशी रिलीज आहे परंतु गोवाने सुरुवात केली आहे प्रेम वरवर लगन तुझी आता मन भरले अरे करधारी करून तूच म्हणते पण तुम्ही एवढा दिवस हसता तुम्ही काय लेवला देताय फक्त मोठे म्हणा तर ती कोणी कोणाची बारीक करून ती सोशल मीडियावर सगळे गोष्टी त्या ऐकवा तर शब्दा ताकद कोणी कोणाची बारीक करून नसेल ना बुवा आणि परत म्हणतात मोठे कोण मला समोरून की आम्ही किती मोठे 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 असतात तिथून असू द्या तुरंत कोणी कोण देत आहे तसेच दीपक यादव दीपक यादव सागर गोवन संजय पसरकर सतीश सावंतकर यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत तसेच संदेश शेतामध्ये 200 रुपये आले आहेत सूर्या बेकर यांचे फरमाईश आहे 200 रुपये आले उदाहरण तिच्याकडे आपण बघितलं तसेच श्वास घेते नावाने दिनेश कवटे योगदान आहे तिच्याकडे आता कोणा टाकतो गोवा आलेला म्हणजे सगळ्यांना नमस्कार केला होता शेवटचा केला पण गोवाला मी राहून गेलो शेवटचा दुसरा करता केला म्हणता साला काढतो की साला काढतो गोवा तुम्ही माझ्या खिशातली चिल्लर आहात कोणाची साला कशी काढायची तो काय सोबत घालायची नाही संधी कोणी मला माहिती आहे
सारखा आम्ही सैद आणि गुरुवारी सर्वात छान गायली गाणी गुरुवारी चाल आली गण सुद्धा छान गायले माझ्याकडे आता काही विषय ठेवला नाही गवळण गुरुवारी गायली आणि माझ्या गावाचं उत्तर दिलं आता ऐकूया गुरुवा आता ऐका माझी गवळण काय होती होते तुझे मात लगीन ती दादा काय म्हणते की प्रेमाने जे मी दूध ठेवले ना घरामध्ये ते गाईचं आहे माझं नाही गाईचं आहे ते तू त्याच्यामध्ये हात करत असेल नासवलं ते प्रेमाचं होतं कितीचं होतं आणि बुवा मला येऊन म्हणतात काय प्रीतीचं तुझं असं नाही प्रीत आणि प्रेम हे एक असतं म्हणून तुम्ही आम्ही आहोत जशी राधा तसा कृष्ण तसा नवरा त्याची बायको त्याला प्रेम म्हणतात त्याला प्रीत म्हणतात म्हणून ते गाणं आहे ना प्रीतीचं झुळ झुळ ते नासवलं दूध तेही दूध होतं उडीचं गाणं आहे प्रीतीचं झुळ झुळ पाणी आणि म्हणतात की याला काय शिकायला मी आता मला काय मी दाखवत नाही बाबा तुझं माझं प्रेम आहे त्या कलियुगात नाचरा पण आहे तुझी मी गाथा आहे माझा कृष्ण आहे तीच आपली प्रीत आहे त्याचं आपलं प्रेम आहे जर ह्या गोष्टीचा कळत नसेल तर कार्य करू नका आणि मला उत्तर देतात नको राजा तुम्हाला या प्रेमीचं त्या मोऱ्याच्या बाईचं होतं बाईचं आता मोऱ्याची बाई नव्हती गाय होती जर ही मोरी केव्हा दूध द्यायला लागली तुला ना मग ती गाय कशी असेल बुवा एक तर म्हणतात की बुवा आज आजच्या कार्यक्रमाला सांभाळून घ्या तुम्ही आता माझी पण मारताय मोऱ्याचा विदूर विषय घ्यायला रे कावळा एक केला या ज्ञानी हाताने बोलत्या विषय कसा आहे जातीवांना बुवा गेले बुवा अजूनही संयमतानी बाळगले कारण का मला कोण अरे बाबा अजूनही याच्यानंतरही जातीवाद हा विषय काढण्यात नाही कोणाचा आज मला तुम्ही दाखवलं अनेक कामोदय शाळेत गेले तो त्यांना मी सांगितलं की मुद्दा दावण्याच्याकडे मी जाणतो बा तो पण एक खानदान आहे पण तुम्ही ही चुकी केली आज तरी सुद्धा तुम्हाला सांभाळून घेतोय उत्तर काय देतो बघा त्याने खाल्ली बसा तुम्ही बसा लाईट आले काय नाही ना इनोट लाईट ओके असू द्या बुवा आणि जातीवांना बुवा विषय घ्यायला याने खाल्ली माती विसरणाची झाला पितूर मोया रणात अरे रे गेला या त्यानी आपण कुलच्या गुन्ह्यात याने खाल्ली माती विसरला नाती झाला पितूर मोया रणात मेला रडतोय बुवा या कर्मात याला रडवलं जाऊच्या खोऱ्यात मेला रडतोय याला रडवलं जाऊच्या खोऱ्यात तुम्हाला आता सांगितलं कोणी
गोवा बोलले मला, पण गोवा मी काय म्हणतो ऐका, आता ऐका गोवा. सारे मोरे विकून होते, हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नका. करांडे तुमचा पण विषय काढलाय मी, पण आता बोलू शकत नाही मी. तुम्हाला मोऱ्याला पाहिजे का लागायला लागेल, त्याच्या पुढे पण लागेल. बारीला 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 सारे मोरे विकून होते, हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नका. अरे काही मोरे माझ्यासारखं होते शिवभक्त, हा इतिहास बुवा कधी विसरू नका. काही मोरे होते माझ्यासारखे शिवभक्त, हा इतिहास कधी विसरू नका. आणि एक मोरे चंद्रराव, त्याचं नाव हिंदू झाला म्हणून, अरे साऱ्या मोऱ्यांना एका तराजूत तोलू नका. त्याला कधी म्हणतात बुवा, अरे इतिहास नसेल ठाऊक तर उगाच काही बोलू नका. अरे एक मोरे फिटून निघाला म्हणून साऱ्या मोऱ्यांना डाग लावू नका. तुमची वहिनी पेन आता, आणि तुम्हाला बुवा आज तुम्ही उत्तम कलाकार आहात, संभाजी राजांची भूमिका करा तुम्ही नमनामध्ये नाटकामध्ये, तुम्हाला हा विषय शोभत नाही. अरे राजाने काय केलं, कथा घडवली, 18 पगड जाते होत्या, पण ही शिकवण दिली नाही बुवा. आज तुमच्याकडनं मी आज खरंच बोलतोय, तुम्ही आज शंभू राजांची भूमिका साकारता आणि मोऱ्यांची बदनामी करता, हे चुकीचं आहे. शिकून घ्या. काही संधी मोरे होते म्हणून विषय चांगला आणलाय. शास्त्रामध्ये पुराणामध्ये विषय आहे, द्विज नावाचा एक पुत्र, तो गंगा प्राशन करतो. बघा बुवा विषय, तो गंगा प्राशन केल्यानंतर त्याचा पूर्ण शरीर अंग हा निळा होतो. त्याचं नाव अनिल. मग अनिलला असं समजतं की त्याला लग्न होतं, त्यावेळेला त्याला एक स्त्री मिळते, याची लग्न करतो. तिचं नाव सत्यवती. सत्यवती कशी मुखी असते माझ्यासारखी, बरोबर की नाही. आता ही मुखी असल्यामुळे हिला बोलायला लावायचं, ही माता आणायची कशी आणायची. मग तो आपला नवरा तिचा आणि एका ऋषीमुनीकडे घेऊन जातो. तो ऋषीमुनी पण एकदम बदमाश, त्या ऋषीची पण नजर त्या बाईवरती, त्या सत्य त्याच्या बायकोवरती पडते. रात्रीच्या वेळेला तो ऋषीमुनी त्या बाईला सत्यवतीला पळवतो. ती कथा कशी घेतली बघा, प्रेमात पळवतो. कितीला पळवतो तो रात्रीच्या वेळेला. कसा बघा शेवटी विषय कसा आणलाय, माझ्या विमान माय सोन्यानं भरली होती. ऐका सगळं प्रेमाच आहे. अरे असताना सखी तुझी होती ती मुखी, का सोडलीस साखर तिची. नीलगंगा प्राशन करून चव टाकलीस त्या मातीची. ओढ प्रीतीची प्रीतीची देईल माझा फक्त रातीची.
तो ऋषीमुनी घेऊन जातो ना, पळवतो. नवरा असून सुद्धा ती त्याबरोबर पळून जाते आणि म्हणून काय म्हणतो ऐका, असताना सगळे तुझी होती ती मुखी का सोडलीस सातर तिची, नील गंगा प्राशन करून सर्व टाकलीस त्या मातीची, प्रीतीची देई माझा भक्त रात्री, प्रीतीची देई माझा भक्त रात्री. विषय त्यावर माहिती असतात. नाही आता बुवाने काय मोऱ्यांचे विषय बुवा गायले, त्यांच्या नावानं पण बरेचसे विषय गायले, पण नाही गाणार. म्हणून आता एक चांगला विषय बघा, चांगला विषय. सगळ्यांचा श्रावण महिना आहे ना, आहे की नाही? लक्ष ठेवा तुम्ही पण. आता आल्यानंतर काय म्हटले, मोरे हो मला संभावून घ्या. शक्ती तुर्यात हा बुवा चिकना आहे, शक्ती तुर्यात हा बुवा चिकना आहे. अरे मी तर म्हणतो हा घराटे बुवा लय नाही, मी तर म्हणतो हा अनिल बुवा लय नाही, पण एका डोळ्यात दिसत नाही या बुवाला. अहो खरं सांगा मंडळी, अरे हा काही टकला काय माहिती. म्हणून चांगला विषय काय आणला बघा. बायको नवऱ्याला काय म्हणते की हा श्रावण महिना आहे, मच्छीमध्ये एक महिना तरी खाऊ नका. तुम्ही एक काम करा, एक महिना सांभाळा, तुम्हाला जे पाहिजे ते मी दे, व्हेज नॉनव्हेज. आता मी पण काय करू शकत नाही, रात्रंदिवस त्रास मला देऊ नका. बायको म्हणते नवऱ्याला. बघा विषय डबल मिनिंग चाललाय बुवा. जर आवडला टाळ्या वाजवा. डबल मिनिंग विषय. नव्या जमान्याची नवीन स्टाईल, नको तो बोंबील. बायको म्हणते नवऱ्याला बघा, अरे नको तो बोंबील, आधी मोठा पापलेट, आता सांगते पण खुला, आज सांगते पण खुला, पण हा श्रावण महिना सांभाळा. बायको बोलते नवऱ्याला, हा श्रावण महिना सांभाळा, जवळची सौदे दे तुम्हाला. कसा विषय आणलाय बघा. नको तो बोंबील आणि नको मोठा पापलेट, आता सांगते मी ओपन खुला, आज सांगते मी ओपन खुला. हा श्रावण महिना सांभाळा, जाऊयाची देईल मी तुम्हाला. हा श्रावण महिना सांभाळा, जाऊयाची देईल मी तुम्हाला.
दिनेश खावटे, प्रमोद खांडेकर, करण कोकाटे, राहिला माझे मन देवा गौरीला दुगण अत्याचाराचे हे वाढले प्रमाण श्रीगणा याचना तू अरे वाचवले प्राण गणारे वाचवले उद्या रक्षाबंधन आहे आणि खरंच माझे आधारस्तंभ पत्रकार अक्षय कदम यांचा वाढदिवस सुद्धा आहे 12 नंतर ॲडव्हान्समध्ये अक्षय बाबा तुला जन्मदिनाच्या लाख शुभेच्छा। आणि म्हणून शॉर्टकट गाणे घेतोय रक्षाबंधनचं कसं आहे का भाव आणि बहिणीचं अतूट नातं असतं ते कसं घेतोय बघा। माझा सोन्याचा संसार राजा राणीचा दरबार दिनेश्वराने देणं केलं पाठी मागून येणं तू माझ्या हृदयाची स्पंदन भाऊरायानी करते औषण उद्या आहे रक्षाबंधन भाऊरायानी करते औषण उद्या आहे रक्षाबंधन Rక్షాబంధన
ज्याप्रमाणे कार्यक्रम केला तेव्हा तुम्ही सुद्धा करा, कारण का मला बोलायला बरंच का मी लिहिलं होतं, परंतु का आपण पण एक मित्र आहोत, कलाकाराला मोठं करणे प्रत्येकाचा प्रयत्न असतो.